हॅलो. चला, हे बघा मग काय करायचं माहितीये का, अशा प्रकारचं सिच्युएशन आलं तर सिंपल आहे की हे जे इक्वेशन आहे त्यांना ऍड मायनस करून बघायचं. आणि याला तुम्ही फॉरवर्ड घेतलं तर हे मायनसच घ्यायचं, यालाही फॉरवर्ड घेतलं तर हे मायनसच घ्यायचं. आणि डायरेक्शन जर चेंज केलं तुम्ही चुकून तर काय करायचं, इंटरव्ह्यूला प्लस करायचं. आणि प्लस वगैरे करून याला इक्वल टू याला करायचं आणि कॉमन थिंग काय करून टाकायचं, उडून टाकायचं. आणि त्यांचे जे व्हॅल्यू आहेत तेच अप्लाय करायचं इंथाल्पीला. आणि इंथाल्पीला प्लस मायनस केल्यानंतर तुमचा आन्सर मोस्टली येऊन जातच. बरोबर. आता इथे याने प्रश्न विचारला होता की हा तर सर ट्वाइस एस टू आहे आणि कळालं ना तुम्हाला. याला हे बघा, हा रिएक्टंट कन्सिडर करा, याला इक्वल टू करा आणि हा प्रोडक्ट कन्सिडर करा. बरोबर. या सगळ्या इंथाल्पीची व्हॅल्यू सोडून द्या. सोडल्या. मग आता मला कॅन्सल करायचं असेल तर माझ्या प्रोडक्ट रिएक्टंट साईडला बघा, इक्वेशन मध्ये इथे S2 नाहीये, पण रिएक्टंट साईडला बघा ते 2S2 आहे आणि मी एकच S2 कॅन्सल करू शकतो. मग इथे एक S2 वाढला पाहिजे ना, रिएक्टंटला वाढला पाहिजे की नाही, वाढला पाहिजे. मग मला तो नको आहे ना, माझ्या इक्वेशन नको आहे, तर मी याला 2 ने मल्टिप्लाय करणार. काय करणार, 2 ने मल्टिप्लाय करा म्हणजे हा कॅन्सल. मग हा ऑप्शन बघा, इथे ऑप्शनही कॅन्सल होतो ना. काय होतो, हा 1 ऑक्सिजन आणि हा पण 1 ऑक्सिजन, हे 2 ऑक्सिजन, ते ऑटोमॅटिक कॅन्सल होत जातात. मॅथमॅटिकली काही करा आणि असं बनवा. मग याला 2 ने मल्टिप्लाय केलं तर त्याची जी व्हॅल्यू आहे ती डेल्टा आहे, यालाही 2 ने मल्टिप्लाय करावं लागेल ना. मग ही व्हॅल्यू 1 घ्यायची, याला 2 ने मल्टिप्लाय करायचं बघायचं, कारण आपण त्या इक्वेशनला 2 ने मल्टिप्लाय केलं होतं म्हणून याला 2 ने मल्टिप्लाय करायचं. ठीक आहे, ट्राय करायचं आणि याची व्हॅल्यू तर आन्सर काढायचं. कळलं तुझं आन्सर काय होता प्रश्नाचा. शेवटी आपल्याला हे इक्वेशन मिळवायचं आहे, मिळाला तरच तुमचा आन्सर येईल, नाही ते राहणार. 26. चलो पुष्कर. 21 चालू होतं तुम्ही. Assuming enthalpy of combustion of hydrogen at 273 Kelvin is minus 286 kilojoule हे बघा, थांब and एक मिनिट, हे enthalpy काय, of हॅलो हॅलो, हे तेच आहे की नाही. ट्राय करा जरा, घरी डोकं वापरा ना. सारखे सारखे थोडं मी स्किप करतोय, मी मोस्टली सीईटीला टार्गेट करू शकतो. हे बघा, हे सेमच इक्वेशन आहे, तुम्ही याचं प्लस मायनस करा. तो SO2 वाला आहे ना, तो एकदा दाखवा ना, काल तो मी सॉल्व करत होतो, येत नव्हता. कोणता SO2 वाला, भरती करा ना. 23 नंबर. काय याच्यामध्ये प्रॉब्लेम, काय सॉल्व्ह करत काय येत नव्हता. त्यातली रिझल्टंट रिएक्शन काढ. हे बघा, तुम्हाला सांगितलं रिएक्शन दिलं आणि तुम्हाला हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ SO2 विचारतात. हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ SO2 म्हणजे काय, तर SO2 ऍज अ प्रोडक्ट साइडला असायला पाहिजे. काय असायला पाहिजे, प्रोडक्ट साइड. SO2 प्रोडक्ट साइडला असला पाहिजे. मग SO2 प्रोडक्ट साइडला असला पाहिजे तर काय करणार आपण, तर रिएक्शनचा तुम्हाला काय विचारलाय, डेल्टा एच विचारलाय. मग डेल्टा एच साठी आता हे दोघं रिएक्शन बघा. बरोबर. SO2 कुठे पाहिजे, प्रोडक्ट साइडला. प्रोडक्ट साइडला. बरोबर. मग त्याला प्रोडक्ट साइडला आणा. कशाला आणा, प्रोडक्ट साइडला आणा. हे बघा, ही पहिली इक्वेशन आहे, ही दुसरी इक्वेशन आहे. फॉर रिएक्शन 2 काय करणार आपण, रिएक्शन 2 ला काय करणार आपण, उलट करणार. काय करणार, रिएक्शन 2 ला आपण उलट करणार. केलं उलट, काय होणार, रिव्हर्स करणार. ते मायनसचं प्लस, प्लसचं मायनस, प्लस होऊन जाईल तो. नाही सर, ते प्लस केलं होतं. हे बघा, आपलं काय हवाय, हा SO2 प्रोडक्ट साइडला हवाय, होय की नाही. मग आपण काय करणार, या रिएक्शनला उलट करणार ना. उलट करा तिला. कसं लिहिणार, SO3 gives us 2 SO2 plus 1/2 O2. करेक्ट. आता विचार करायचा की SO2 आपल्या प्रोडक्टला आला ना, की हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ SO2 आहे, दॅट्स ऑल. मग त्याला प्लस करायचं होतं. काय करायचं, प्लस करायचं. करायचं प्लस मग दोघांना एस. मग हे केलं, हे करायचं. मग हे जे इक्वेशन आहे इथे काय आन्सर होतं, हा 2x होता. बरोबर. इथे हा 2x. बरोबर. याच्यामध्ये काय करायचं, हा x y किलोजूल आहे. बरोबर. मग हा जो 2x आहे की नाही, हा 2x प्लस आपण काय करतोय, y करतोय. काय करतोय, 2x प्लस y. सिंपल.
ही रिॲक्शन उलटी करायचं, या रिॲक्शनला उलटी करा, काय होणार, हा प्लस होणार की नाही, दोघांना ऍडिशन केलं की फॉर्मेशन ऑफ SO2, मग ते असं होणार -2x + y खतम. हे बघा रिॲक्शन तुम्हाला समजण्यासाठी दुसऱ्या फॉर्ममध्ये लिहितो, हा A आहे आणि B आहे. तुम्हाला सांगितलं आहे AB आणि CD अशी इक्वेशन आहे. तुम्हाला सांगितलं फॉर्मेशन ऑफ CD काढा, फॉर्मेशन ऑफ D काढा, इंथाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ D काढा, कोणाची इंथाल्पी काढा, फॉर्मेशन ऑफ D. मग तुम्ही एकच ऑप्शन शोधताय, हा D इथे नाही दिलाय, हा इथे दिलाय D तुम्हाला इथे, आणि इथे काहीतरी C दिलाय. मग मी बाकीचं काही बघणार नाही, मला D कुठे पाहिजे आहे, इथे पाहिजे. मग मी D इथे आणतोय, तर याची जी व्हॅल्यू आहे, इथली जी -y व्हॅल्यू आहे, याची -y होती, याची काय होती 2x. या -y ला मी आधी D इकडे आणणार आणि प्लस करून घेणार, केलं प्लस आलं, माझा D कुठे आला, तर इथे आला, बस माझा D इथे आला म्हणजे इंटर. मग मी काय करणार, फक्त मला माहिती यांचं काही करून फायदा आहे का, हा 2x ला मी y सोबत ऍड करून घेणार, 2x सॉरी नाही कळलं, कळलं मला. हे बघा ह्या रिॲक्शन मध्ये SO2 फॉर्मेशन आहे की नाही, SO2 कुठे बसला पाहिजे होता, इथे बसला पाहिजे, बरोबर. रिॲक्शनच्या शेवटी तो आला पाहिजे. मग रिॲक्शनच्या शेवटी केव्हा येणार, जेव्हा तो ह्या साईडला येणार तेव्हाच ना. मग मी काय करणार, इथून याचा तर काही फायदा नाही ना, पहिल्या रिॲक्शनला उलट करून काही फायदा नाही आहे, मग दुसऱ्या रिॲक्शनला उलट करायचं. मग दुसरी रिॲक्शन उलटी केली किंवा वाय काय होणार, प्लस होणार. आता मला समजलं दुसऱ्या रिॲक्शनला प्रोडक्ट मध्ये SO2 आला म्हणजे झालं, SO2 फॉर्मेशन प्रोडक्ट मध्ये आला. मी काय करणार, पहिल्याचं आणि ह्या वायचं ऍडिशन करून टाकणार, -2x + y हा माझा डेल्टा H असणार, झालं. कॉमन सेन्स वापरावं लागेल बघा, ते काय कोणती ते CET केरला, CET काही सिंपल नाही. माहित नसेल तर लक्ष ठेवा, भारतामध्ये जेई संपलं तर भारतामध्ये CET जी टॉप मध्ये चालते ती केरला चालते, माहिती आहे मला, केरला CET ची रँकिंग आहे. महाराष्ट्र CETच्या वरती कोणती सीट राहते, केरला. ठीक आहे, जेईच्या नंतर त्यांचं लेवल, मग त्यांचे प्रश्न तुम्हाला काय असे एकदम सिंपल नाही. शोधायचं इंटिग्रेटर केरला CET चांगल्या प्रकारे चालते की नाही, म्हणून तुम्हाला ते दिलंय. त्यांच्या बुक मध्ये MSCD नसेल, पण आपल्या बुक मध्ये केरला CET आहे. ठीक आहे, आपण आपल्या जेई मेन्स वर 25 नंबरचा प्रश्न आहे का, जाऊ द्या सारखा जाईल CET वरती. विनाकारण काय होईल, तुमचं डायव्हर्जन होऊन जाईल. काय होतं की आपण करायला इकडे जाऊन आपला टाइम वेस्ट होतो. 26 तुमचं पुन्हा आपण जेई वरती येऊन जाऊ, काही विषय नाही. चला 26 नंबर वाचा पुष्कर. Assuming enthalpy of combustion of hydrogen at 273 Kelvin is -286 kJ and enthalpy of fusion of ice at the same temperature to be +6 kJ. Calculate the enthalpy change during formation of a diagram of ice. आता CET ने काय केलंय बघा, तुम्हाला सांगितलं इंथाल्पी ऑफ कंबशन ऑफ हायड्रोजन, हायड्रोजनचं कंबशन झालं, ऑक्सिजन सोबत रिॲक्शन झाली, बरोबर. आणि त्याची इंथाल्पी तुम्हाला दिली आहे -286. म्हणजे तुम्हाला असा प्रॉब्लेम दिलाय की तू बघतच तुम्ही म्हणणार की आपल्याला येणार नाही. तुम्ही हा प्रॉब्लेम पेपर मध्ये बघितला, तुमच्या डोक्यात 20 मिनिट्स राहिले तुम्ही म्हणणार मोठे प्रॉब्लेम आहे, जाऊ द्या. तर तुम्ही नीट विचार केला तर काय केलं त्याने, ऍझ्युमिंग इंथाल्पी ऑफ कंबशन ऑफ हायड्रोजन, हायड्रोजनचं कंबशन केलं म्हणजे ऑक्सिजन सोबत रिॲक्शन केली तर इंथाल्पी, एक फक्त रिॲक्शन आहे स्टेटमेंट दिलाय. दुसरे स्टेटमेंट दिलाय फ्युजन ऑफ आईस ऍट सेम टेम्परेचर, म्हणजे जो वॉटर होता म्हणजे आईस होता तो फ्यूज होतोय म्हणजे हीट होतोय, लिक्विड फॉर्म होत आहे, आणि त्याची इंथाल्पी 6. CET तुम्हाला असं देऊ शकली असती, एक इक्वेशन दुसरी इक्वेशन आणि आउटपुट काढा. पण पेपर वाल्याने जरा थोडंसं ट्विस्ट केलं, जरा तुम्हाला डोक्याला ताण दिला. त्याने असं इक्वेशन देताना सांगितलं की जो हायड्रोजन आहे त्याचं कंबशन झाल्यानंतर एवढी हीट बाहेर पडते, आणि एक सॉलिड आईस आहे तो लिक्विड झाल्यानंतर एवढी हीट प्लस म्हणजे तो घेतो, प्लस म्हणजे घेणे, मायनस म्हणजे घेणे. त्याने इथपर्यंत अशा प्रकारे डोकं चालायला भाग पाडलं की इक्वेशन बनवा आणि कॅल्क्युलेट करा इंथाल्पी चेंज ड्युरिंग 100 ग्रॅम ऑफ आईस. आणि तुम्हाला सांगितलं की इंथाल्पी जेव्हा आईस फॉर्म होईल, काय होईल, म्हणजे इंथाल्पी ऑफ फॉर्मेशन म्हणजे प्रोडक्ट सेटला आईस पाहिजे. तर हा आईस 100 ग्रॅमचा जेव्हा तयार होईल तेव्हा तो किती हीट घेईल, तुम्हाला पॉइंट कळलं कन्सेप्ट. तर थोडासा ट्विस्ट करून विचारला प्रश्न आहे, विचारू शकतो CET काय होऊ शकतं.
मग पहिलं हायड्रोजनचं कंबशन झाल्यावरती तुम्हाला कंबशनचे इक्वेशन बनवता आलं पाहिजे. नसेल तर शिका. सॉलिड लिक्विड मध्ये ऑटोमॅटिक काही चेंज होत नाही. फिजिकल चेंज आहे. हेलो हेलो, कहाँ से बात कर रहे हैं? बोलिए बोलिए. स्टार्ट बैचेस शुरू हो चुके हैं, अभी शुरू हो रहे हैं. कुछ हो चुके हैं, शुरू हो रहे हैं. हम्म. एक साल की फीस 60,000 है. हम्म. 11-12 की 120 है. नहीं, हॉस्टल वगैरह के अलग से रहेगी आप. हाँ, वो अराउंड 60,000 तक जाती है. इसमें जेई सीटी और एनडी दोनों. यस, इसमें कब आ जाते हैं. ठीक है. चला लक्ष द्या. विशांत, काय करायचंय आपल्याला? इंथाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ काय विचारलाय? आईस विचारलाय. तर आईस म्हणजे हा सॉलिड आहे. तर हे बघा, इथे सॉलिड आईसचं लिक्विड होत आहे, तर काही रिएक्शन घेण्याची गरज नाही. फॉर्म्युला तोच असणार आहे, फक्त काय होणार, स्टेट चेंज होणार आहे आणि तो हीट घेणार आहे. मग आपल्याला माहिती की वॉटर, आपल्याला सॉलिड इथे पाहिजे, हा सॉलिड कुठे पाहिजे, ह्या साईडला पाहिजे. मग आपल्याला रिएक्शन उलटी करावं लागणार. काय करावं लागणार? उलटी करावं लागणार. याला उलट करावं लागणार. मग ते -6 होतं. दिसतं तुम्हाला -6? बरोबर. मग मागच्या प्रॉब्लेम सारखंच काय करायचं, या रिएक्शनला उलट करायचं. ही पहिली रिएक्शन तर करेक्ट आहे ना, वॉटर, याचं वॉटर होणार आणि त्यानंतर त्याचं आईस होणार. तर मायनस आणि ही दुसरी मायनस, तुमचा आन्सर येऊन जाईल 29 -292. काय जाईल? मागे तुम्ही तसंच केलं होतं. मागच्या वेळेस आन्सर होतं त्यात तुम्ही -2x होते, त्याच्यामध्ये काय केलं तर -y च्या ऐवजी फक्त याला प्लस करून आन्सर काढलं होतं. इथे तुम्ही तेच करणार. जे आन्सर होतं त्याच्यात खालच्याला मायनस करणार आणि आन्सर काढणार. काढलं. आता हे कोणासाठी काढलं तुम्ही? 1 मोल ऑफ वॉटर साठी. कोणासाठी? वॉटर. वॉटर इथे 1च मॉलिक्युल आहे ना. वॉटरचा मॉलिक्युल 18 ग्रॅमचा असतो. 18 ग्रॅम साठी किती आहे? फॉर 18 ग्रॅम 292. बरोबर. आपल्याला सांगितलं आहे 100 ग्रॅम साठी किती? 100 ग्रॅम इज इक्वल्स टू -292 इंटू 100 डिवाइड बाय 18. कळलं? आन्सर काहीतरी 1622 किलो लिहायला पाहिजे. हॅलो, बरोबर का? आणि इथे प्लस का? इथे आन्सर जे आहे, आन्सर बघा इथे, इथे आन्सर जे आहे ते प्लस येऊ शकत नाही, कारण तो सॉलिड बनतोय, तो हीट घेणार आहे. मायनस यायला पाहिजे. आन्सर काय पाहिजे? मायनस. कॉमन सेन्सने बघा, मला जर तुम्ही हा प्रॉब्लेम सीईटी म्हणून सॉल्व्ह करायला सांगितलं असतं, माझा -92 आन्सर आलं असतं ना, तर मी दोघे आन्सर कट करून टाकले असते, कारण त्याच्या पुढचा आन्सर आहे ना. हे आन्सर आहे का -922? आणि यातल्या यात मला माहिती आहे की जेव्हा सॉलिड फॉर्म होतो, आईस फॉर्म होतो, तेव्हा तो हीट काय करतो? गेन करतो की डिल्यूट करतो? काय करणार आहे? इंथाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ काय विचारलं तुम्हाला? आईस विचारलं. ठीक आहे. डाऊट इथे बघा, जोपर्यंत तुम्ही स्वतः सॉल्व्ह करणार नाही, तुम्हाला सर्वच प्रश्न आले, तुम्ही आउट ऑफ घेऊन टाकणार ना. स्वतः सॉल्व्ह नाही करणार तोपर्यंत कसं करणार?
फॉर विच अमॉंग द फॉलोइंग रिएक्शन चेंज इन एंट्रोपी इज लेस दॅन 0. अशी कोणती रिएक्शन आहे की त्याची एंट्रोपी 0 पेक्षा खाली आहे? म्हणजे जी रिएक्शन रिव्हर्सिबल आहे, ही रिएक्शन रिव्हर्स होऊ शकते, त्याची एंट्रोपी 0 पेक्षा खाली असणार. 0 पेक्षा वरती वाढली म्हणजे रिव्हर्स होत नाही. एक्झाम्पल, सब्लिमेशन ऑफ आयोडीन. आयोडीन सब्लिमेट केलं म्हणजे वेपर मध्ये गेलं. डिसोसिएशन ऑफ हायड्रोजन, फॉर्मेशन ऑफ वॉटर, थर्मल डिकम्पोजिशन ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. आता बघ, या प्रश्नाला तुमच्याकडे काही उत्तर नाही. हा प्रश्न मला सोडावा लागणार की नाही? काय म्हणलं? हा प्रश्न तुम्हाला सोडावा लागणार का नाही, म्हणजे असं म्हणतात. म्हणजे अशी रिॲक्शन की तुम्हाला त्याच्यावरती, म्हणजे तुम्ही वाचलेलं नाही ना ते, बुक्स मध्ये वाचलंय का? रिव्हर्सिबल तर फॉर्मेशन ऑफ वॉटर. फॉर्मेशन ऑफ वॉटर रिव्हर्सिबल असते का? तसं नाही, बरोबर तसं नाही. मला सांगा, फॉर्मेशन ऑफ तुम्ही कधी बघितलं का? चला एक्झाम्पल बघू आपण. फॉर्मेशन ऑफ वॉटर, हायड्रोजन आणि ऑक्सिजन वेगळे. आता वॉटर फॉर्म होतोय. फॉर्मेशन ऑफ वॉटर रिव्हर्सिबल रिएक्शन आहे का? आयोडीन परत सॉलिड. तोच मी विचार करतोय काय होऊ शकतो. आयोडीन एकदा वॉटर तयार झाल्यानंतर विचार करा, वॉटर तयार झाल्यानंतर हायड्रोजन तयार होतो का? प्रश्न संपला. डिसोसिएशन ऑफ हायड्रोजन, हायड्रोजन गॅस डिसोसिएट झाला, बरोबर. थर्मल डिकम्पोजिशन ऑफ कॅल्शियम कार्बोनेट. एकदा कॅल्शियम कार्बोनेट ब्रेक झाला, कार्बन डायऑक्साईड तयार झाला म्हणजे झाला म्हणजे झाला. डिसोसिएशन ऑफ हायड्रोजन, हायड्रोजन गॅस ब्रेक होणे आणि सब्लिमेशन ऑफ आयोडीन, या दोन तुमच्याकडे गोष्टी आहेत. यापैकी तुम्हाला टिक करायचं का? सब्लिमेशन ऑफ आयोडीन म्हणजे काय? तुम्ही जर आयोडीनला क्लोज कंटेनर ठेवलं तर डबल तो सॉलिड होतो. काय होतं? सॉलिड होतो. कोणती गोष्ट सब्लिमेट होते म्हणजे ती रिव्हर्स काय होते? सॉलिड होते. तेव्हा सब्लिमेशनचा सिंपल मिनिंग काय असतं माहितीये का? सब्लिमेशन म्हणजे असं आहे, तुम्हाला हा आयोडीन ना वेपर फॉर्मवर जातो आणि पुन्हा इथे आयोडीन बनून जातो. तुम्हाला 9 मध्ये एक एक्झाम्पल असतं, अमोनियम क्लोराईड. तो सॉलिड असतो, त्याला हिट केलं की तो वेपर होतो आणि पुन्हा इथे अमोनियम क्लोराईड बनवून टाकतो. डायरेक्टली सॉलिड टू गॅस, आणि गॅस टू डायरेक्ट सॉलिड. कळालं मग? आयोडीन. तर अशा प्रकारे आपले अराउंड जे टार्गेट होतं ते आजचं कम्प्लीट होण्यात आहे मला वाटतं. किती वेळ झाला आता बघ बरं. बस झाला.